आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दत्तवाडात जुगार मटका अड्ड्यावर मोठी कारवाई. चारचाकीसह 63 दुचाकी, 17 मोबाईल, रोख रक्कम असा 23 लाखांचा मुद्देमाल जप्त. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई जुगार आणि मटका अड्ड्यावर करत एका चारचाकी गाडीसह 63 मोटारसायकली, 17 मोबाईल संच आणि रोख 28,400 असा एकूण 23,34,000 मुद्देमाल जप्त केला आहे. दत्तवाड येथील दानवाड मार्गावर असलेल्या नूर काले यांचा सहारा कला क्रीडा नावाचा क्लब आहे. मात्र या क्लब मध्ये बेकायदेशीरित्या मटका आणि 3 पाणी जुगार सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील यांना समजली. त्यानुसार सायंकाळी 6 सुमारास त्यांच्या पथकाने अचानक या क्लबवर धाड टाकली. पोलीस आल्याचं समजताच अनेकांनी क्लब लगत असलेल्या ऊस शेतीतून पलायन केलं. यावेळी ताब्यात घेण्यात आलेल्या 22 जणांमध्ये शिरोळ तालुक्यातील दत्तवाडसह कर्नाटक सीमा भागातील लोकांचा समावेश आहे. त्यांच्याकडून 4 चाकी, 1 बॅलनो, 63 मोटारसायकली, 17 मोबाईल संच आणि 28,400 असा सुमारे 23,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शनिवारी सायंकाळी सुरू झालेली कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या कारवाईत इचलकरंजी पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील स्वतः हजर होते. या कारवाईत कुरुंदवाड पोलीस निरीक्षक चंद्रकांत निरावडे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमकुमार केदार यांच्यासह कुरुंदवाड पोलीस कर्मचारी पथकाची रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू होती. दरम्यान या जुगार अड्ड्यावर या महिन्यात 2 कारवाई झाल्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. महानकारी न्यूज साठी दत्तवाडहून संदीप अडसूळ.